नमस्ते. मी आज कांदा, मुळा आणि गाजर याची मिक्स कोशिंबीर बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा मुळा आहे, किसून 1 वाटी घेतला आहे. गाजर आहे 1 वाटी. हे कांदा आहे 1 वाटी. हे तेल आहे एक चमचा आहे. ही साखर चवीपुरती घ्यायची आहे, 1 चमच्याने अर्धा चमचा घ्यायचं. मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. हे जिरं आहे अर्धा चमचा, म्हणजे फोडणीसाठी आहे. हे मिरची आहे हिरवी, 1 मिरची घेतली आहे. हे अर्धा लिंबू आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे 1 चमचा. हे हळद आहे थोडीशी घ्यायची आहे. आणि कोथिंबीर आहे, ही थोडीशी कोथिंबीर घेतली आहे कापून. आता मी कसं बनवायचं ना ते मी दाखवते. आता मी आहे ना हे सर्व एक एक करून असं एका भांड्यामध्ये असं घ्यायचं, बाउलमध्ये. मुळा घेतला आहे. हा गाजर आहे किसलेला. हा कांदा आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे 1 चमचा. हे मिरची आहे, 1 मिरची घेतला आहे. म्हणजे आपल्याला तिखट पाहिजे असेल ना तर आपण जास्त घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आहे ना ही कोथिंबीर बारीक केलेली आहे ती अशी घेते. आता त्याच्यामध्ये मीठ घ्यायचं, म्हणजे असं चवीपुरतं घ्यायचं. साखर घ्यायची चवीपुरती, 1 चमचा घ्यायची. आता हे लिंबू आहे, अर्धा लिंबू घेतला आहे. असं ज्यूस काढून घ्यायचं. अशी गाळणी घ्यायची, कारण का त्या बिया पडतात ना, म्हणून. आता हे आहे ना हे असं सर्व मिक्स करायचं आहे. आता मी आधी तेल आहे ना फोडणीला द्यायचं आहे, ते गरम करायला ठेवते. आता मी आहे ना हे कोशिंबीरला फोडणी द्यायची आहे. तेव्हा हे पहिलं आहे ना हे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा जिरा आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची, अशी थोडीशी हळद घ्यायची. आता गॅस पेटवला आहे, त्याच्यावर आता हे आपली फोडणी तयार करते. ते फोडणी गरम होईपर्यंत आहे ना हे असं सगळं मिक्स करायचं. हे कसं गाजर, मुळा, कांदा वगैरे सगळं आहे ना असं चांगलं मिक्स झालं पाहिजे छानपैकी. हे आपली मस्त फोडणी गरम झाली आहे बघा, चांगला कड येतो आहे. ही आता अशी गरम गरम आहे ना ह्याच्यामध्ये ओतायची आणि हे आता मिक्स करून ढवळायचं. आपल्या घरी 4 पाहुणे आले ना तर अशी मस्तपैकी कोशिंबीर बनवायची आणि वाढायची. मस्त झाले, छान झाले कोशिंबीर. कांदा, मुळा आणि गाजर याची मस्त कोशिंबीर झालेली आहे, छान झाली आहे. अशी आपण पण बनवा आणि मस्त मला फोटो काढून पाठवा.